काय सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती। या व्हिडिओमध्ये आपण झेडपी भरती संदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा। जिल्हा परिषद भरतीसह इतर स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील। सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। 2019 पासून रखडलेली जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया आता सुरू होणार आहे आणि या भरतीसाठी विद्यार्थ्यांना आणखीन एका महिन्याभराची वाट पाहावी लागणार आहे, अशी या अपडेटमध्ये माहिती देण्यात आलेली आहे। पहा, ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यासाठी किमान आणखीन 1 महिन्याचा कालावधी लागणार आहे। त्यानंतर जिल्हा परिषद भरतीची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध करण्यासाठी राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागणार आहे आणि या परवानगीनंतरच जाहिराती प्रसिद्ध करता येणार आहेत। त्यानुसार जिल्हा परिषद भरतीची जाहिरात ही जुलै महिन्याच्या मध्यापर्यंत प्रसिद्ध होण्याची शक्यता या ठिकाणी ग्रामविकास विभागातील अधिकाऱ्यांकडून वर्तवण्यात आलेली आहे। ही आहे जिल्हा परिषद भरती संदर्भातली महत्त्वाची अशी अपडेट। या ठिकाणी पहा, 18,000+ जागा आहे जिल्हा परिषद भरतीच्या आणि ही संपूर्ण भरती प्रक्रिया 2019 पासून रखडलेली आहे। आणखीन काही दिवस विद्यार्थ्यांना या भरतीसाठी वाट पाहावी लागणार आहे। अनेक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत। या ठिकाणी पहा, 2019ची ही भरती असून आणखीन देखील ही भरती प्रक्रिया सुरू झालेली नाही। 75,000 मेगा भरतीमध्ये या भरतीचाही समावेश आहे आणि लवकरच ही भरती प्रक्रिया सुरू होईल। 75,000 मेगा भरती करण्यासाठी शासनाकडे एक विशिष्ट डेडलाईन आहे आणि त्या डेडलाईनच्या आत संपूर्ण भरती प्रक्रिया संपूर्ण विभागाच्या भरती प्रक्रिया पूर्ण करायच्या आहेत। त्यामुळे जिल्हा परिषद भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही काळजी करण्याचं कारण नाही। या ठिकाणी जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया ही लवकरच सुरू होईल। जिल्हा परिषद भरती संदर्भातल्या लेटेस्ट पुढच्या ज्या अपडेट असतील त्या जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा। परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।